सिंधुदुर्गामध्ये सकाळपासूनच दमदार पाऊस बरसतोय आणि किनारपट्टीसह ग्रामीण भागामध्ये पावसाचा जोर कायम आहे। जिल्ह्यामध्ये 24 तासात 47.25 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे आणि सिंधुदुर्गमधील ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी केला गेलाय। हवामान विभागानं मुसळधार पावसाचा इशारा सुद्धा दिलाय। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सकाळपासून दमदार पाऊस आहे, हजेरी लावतोय। किनारपट्टीसह ग्रामीण भागामध्ये जोरदार सरी बरसतायत। कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला आणि मालवण तालुक्यामध्ये पावसाचा जोर कायम आहे। गेल्या 24 तासांमध्ये 47.25 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। किनारपट्टीसह ग्रामीण भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे आणि सिंधुदुर्गमध्ये आज ऑरेंज अलर्टही जारी केला गेला आहे।